मित्रांनो, जय जवान जय किसान. मी एक शेतकरी नागेश जिंगावणे. तर आजपासून आपल्या चिव नाश्ता सेंटरवर आपण चालू केला कोरडापेक्षा पण थंडगार मठ्ठा आणि लस्सी, आणि सोबतच आपण आता लाल भजी चालू केले, म्हणजे मंचुरन. एक नंबर क्वालिटी असणार आहे. एकदा फक्त खाऊन पहा आणि मग कोण काय म्हणते आणि कसं काय म्हणते ते मी बाय तुम्ही. लय जण म्हणतील परोड म्हणजे काय, तर ते परोड म्हणजे एक प्राणी असते, ते राहायचे थंडगार जागेत नाही, ते पहिलेच थंड राहायचे. विचार करा, आता मठ्ठा किती थंडगार राहील आपला का नाही. आपला पत्ता आहे तुम्हाला सांगतो, सरकारी दवाखान्यासमोर, नगर परिषद कॉम्प्लेक्स, दुकान नंबर 5, अकोला नाका, वस्तगुल्म. वस्तगुल्म म्हणजे काय ते तुम्ही मला सांगा आता पहिल्यांदा, आणि मग या आपल्या हॉटेलवर. आणि का ते भजे, एक घास भज्याचा आणि एक घास मठ्याचा पिला रे, असं वाटलं पाहिजे मरतो का काय, आणि मेल्यावर 2 घंटे तरफडतो.